पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. आडाळी MIDCचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. 210 कोटींचा प्रकल्प लवकरच सुरू होईल आणि हजारो तरुणांना याचा रोजगार मिळेल. मात्र काही लोक चुकीच्या पद्धतीने आपल्या सरकारची बदनामी करू पाहत आहेत, असं विधान मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय. पाहूयात. एक गोष्ट अशी आहे की ह्या MIDCवर 1 रुपयाचं सुद्धा काम झालं नव्हतं. त्या काळामध्ये रस्त्यांची कामं मंजूर करून घेण्यापासून प्रत्येक गोष्ट मी करत असताना जो केटीवेअर झालेला होता, त्याच्यामुळे पुढच्या गावांचं जे शेतीचं पाणी जाणारं अडलेलं होतं, तो मुद्दा सुद्धा मी चर्चा केलेला आहे. आणि आता तिलारीच्या रिझर्व्ह मधलं पाणी घेण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या पाण्याचा मोठ्या प्रमाणात वापर झाला पाहिजे, कारण त्याला जेवढा एका मोठ्या स्टील प्लांटला लागतं तेवढ्या मोठ्या प्रमाणात हे पाणी आहे. कारण ते एका इंडस्ट्रीला जाणार होतं आणि ती इंडस्ट्री नंतर नुकसानीमध्ये गेली. हे लक्षात घेऊन तिथं आणि मोठे मोठे उद्योग आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय. पहिल्या टप्प्यामध्ये 200 उद्योगांसाठी जाहिरात दिली होती, पण फक्त 51 उद्योग येऊ शकले आणि त्यातल्या 24 तर पैसे भरायला सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे ते भरले जातील. त्याच्यानंतर एक परदेशातली कंपनी आहे, त्याची जवळजवळ 100 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याला 351 चा रोजगार मिळण्याच्या संदर्भात सुद्धा त्यांचे करार झालेले आहेत महाराष्ट्र शासनाशी. हे तर करार गेल्या महिन्यात झाले. त्यांना मुळातच माहिती नाही की काय झालेलं आहे. म्हणजे मला त्यांच्याबद्दल काही माझ्या मनामध्ये वाईट नाही. ते आंबोलीच्या कार्यक्रमाला आले, तिथे त्यांनी भाषण केलं की तुम्ही ताजचा प्रश्न सोडवा. ताजचा प्रश्न त्यांनी भाषण करण्यापूर्वी 1-1.5 महिन्यापूर्वी मी सोडवलेला होता. परंतु मला अशा गोष्टींचं जाहिरात करण्याची एकतर सवय नाही. आपण शेवटी लोकांसाठी काम केलं पाहिजे आणि म्हणून आज सगळीकडे कामं चालू आहेत. MIDC जसं काम आहे तसं दोडामार्गमधल्या हॉस्पिटलचं काम चालू आहे. त्या ठिकाणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे. त्या ठिकाणच्या पंचायत समितीला नवीन इमारत दिलेली आहे. मी सातत्याने काम करत असतो. याला नवीन सभागृह दिलेलं आहे दोडामार्ग तालुक्याला. त्याच्यानंतर नवीन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस दिलेलं आहे. अशा मी असंख्य कामाची यादी वाचून टाकू शकतो. शेवटी रोजगार हा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे चांगल्या इंडस्ट्रीज आमच्या जिल्ह्यामध्ये याव्या याच्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहिलेलो आहे. आणि तुम्ही साधं उदाहरण घ्या, मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो ते होताना किती इंडस्ट्रीज होत्या कुडाळमध्ये आणि एकदा शांतता प्रस्थापित झाल्यानंतर कितीतरी इंडस्ट्रीज आलेल्या आहेत कुडाळमध्ये. परंतु कुडाळच्या जागेचा रेट हा आढाळीच्या जागेच्या निम्मा आहे, कारण आढाळी नवीन MIDC आहे आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांना अट्रॅक्शन करण्याच्या दृष्टीने आम्ही आता हा रेट सुद्धा कमी करण्याचं उद्योग मंत्र्यांनी मान्य केलेलं आहे. लवकरच ती मीटिंग होईल आणि हा रेट कमी झाल्यानंतर अधिकच्या बऱ्याचशा इंडस्ट्रीज येऊ शकतील. मोठ्या इंडस्ट्रीज येत असताना मी त्यांना सुद्धा सांगितलं की मोठ्या इंडस्ट्रीजने जर वेळेवर करार केले नाही तर त्यांना सुद्धा नोटिसा द्या, कारण मोठ्या इंडस्ट्री आल्याच पाहिजेत, तर मग लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार. आणि त्याच्यामुळे आमचं निश्चितपणे हे ध्येय आहे की लोकांना जास्त प्रमाणात हे मिळालं पाहिजे, तर मोठ्या इंडस्ट्रीज तिथे आल्या पाहिजेत. एवढंच नाही तर काही इंडस्ट्रीज आता आलेल्या आहेत, म्हणजे एक सोलार पॅनलची इंडस्ट्री आहे, तर त्यांना स्वतःच्या मालकीची 50 एकर जागा पाहिजे, ती सुद्धा घेऊन देण्याची मी व्यवस्था करतोय. शेवटी असं आहे की आपण काम करत राहायचं. ज्यांना टीका करायची ते टीका करत राहणार. सत्तेत असून सुद्धा ते काम करू शकत नाही आणि म्हणून ते टीका करतात. आणि मला एवढंच सांगायचं आहे की थोडंसं धीर धरायला लागतो. अतिशय चांगल्या इंडस्ट्रीज येतील आणि केवळ आम्ही नोकऱ्या देतो म्हणून सांगून काही मुलांचं रजिस्ट्रेशन करून घेतलं जातं. असं करता कामा नये. त्या ठिकाणी जी शासकीय यंत्रणा आहे त्यांच्याकडून सगळ्यांची नावं नोंदवण्याचा उपक्रम राबवला जाईल आणि स्थानिक लोकांना रोजगार देण्याबद्दलच्या योग्य ते निर्देश हे तिथे येणाऱ्या इंडस्ट्रीजना देण्यात येतील. मला काय आहे की हे बघा, लोकांना भडकवणं फार सोपं असतं, परंतु त्यांना समजुतीने सांगणं फार कठीण असतं. आणि त्याच्यामुळे आता आम्ही मार्च काढला म्हणून या इंडस्ट्रीज आल्या असं जर कोण जाहिरात करणार असेल तर या इंडस्ट्रीचे करार 1 महिन्यापूर्वी झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे आता जी पहिली इंडस्ट्री येईल ज्याच्यामध्ये 350 लोकांना रोजगार मिळेल, त्याच्या कराराची मी तुम्हाला तारीख दाखवतो कधी करार झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही जर लॉंग मार्चमुळे काय केलं असतं तर मग हा 1 महिन्यापूर्वी हा उद्योग का आला हा प्रश्न असतो. 25 लोकांना ऑलरेडी पत्र दिलेले आहेत 51 पैकी.
आणि त्याच्यामुळे त्या लोकांनी शेवटी हे खाजगी उद्योजक असतात, त्यांनी त्याचे पैसे भरले पाहिजे, आपली इंडस्ट्री सुरू केली पाहिजे आणि ती एक प्रक्रिया असते आणि ती प्रक्रिया चालू आहे. आता इंडस्ट्रीजना अलॉटमेंट झालेली आहे, म्हणजे इंडस्ट्रीज येणार, मग त्याचं श्रेय आपल्याला घेण्यासाठी जर कोणी प्रयत्न केला तर तो त्यांच्या काम करण्याचा पद्धत आहे. मी अशा तऱ्हेने कुठलंही काम करत नाही, लोकांसाठी नेहमी काम करत आलोय आणि निश्चितपणे जास्तीत जास्त रोजगार निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मुळातच असं आहे की विरोधी पक्षाची भूमिका नेहमी त्या ठिकाणी वठवत राहणार, त्याच्याबद्दल त्यांना दोष देण्यात अर्थ नसतो. अशा प्रकारची जी लोक असतात त्यांची नोंद ही पक्षाने घेतली पाहिजे आणि पक्षश्रेष्ठीने घेतली पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप युतीचं राज्य आलेलं आहे, त्याच्यामुळे युतीबद्दल किती चांगला मेसेज लोकांमध्ये गेला पाहिजे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि असे वागणारी जर लोक असतील तर त्यांना कोणी चिथावणी देते का याची चौकशी सुद्धा वरिष्ठांनी घेतली पाहिजे आणि त्यांच्यावर योग्य ती ऍक्शन झाली पाहिजे असं मला वाटतं. अर्थात हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, ते योग्य दखल घेतील याची मला खात्री आहे. काल 10 ते 15 सरपंच हे माझ्या बरोबर ज्याला MIDCची मीटिंग झाली त्याला मुंबईत होते, ते सुद्धा उद्याच्या मोर्चात असणार. कारण रोजगारासाठी मोर्चा आहे तर त्या तरुण मुलांना सुद्धा बरं वाटलं पाहिजे, हे त्यांचं सुद्धा काम आहे आणि त्याच्यामध्ये ते सहभागी होणार. पण ते इथे येऊन गेले, त्यांनी बघितलेलं आहे की कशा रीतीने पॉझिटिव्ह उद्योग मंत्र्यांनी हे केलेलं आहे, ऍटिट्यूड दाखवलेले. बघा, मी तक्रार करणारा मनुष्य नाही, मी नेहमी काम करत असतो. तुम्ही जर माझ्याकडे मुंबईला आलात तर तुम्ही एवढ्या माणसांना मी बघतो, एवढी कामं करतो, मला घरी ब्रेकफास्टला घेता येत नाही, त्यांनी ऑफिसला जाणं गाडीत ब्रेकफास्ट करतो. शेवटी माणसाने किती काम करायचं याला मर्यादा असतात. माझ्याकडे दुसरे 2 जिल्हे दिले, त्यांना जर खरोखर वाटत होतं तर त्यांनी मागणी करायला पाहिजे मला पालकमंत्री करा म्हणून. जिल्ह्याचा काय पालक, मी पूर्वी सुद्धा पालकमंत्री करून दाखवलं, पुन्हा एकदा दाखवलं होतं. त्यांचाच आग्रह होता ना मला दुसऱ्या ठिकाणी पाठवण्याचा. मग तिथं पालकमंत्री म्हणून मी किती कामं केली ते त्यांनी जाऊन तिथं बघितलं पाहिजे. कोल्हापूरचा कशा रीतीने काय पालट होतं, तिथं कॉन्क्रीटचे रस्ते होतात. शेवटी असं आहे की प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्री दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते कॉर्डिनेशन त्या स्टेजला करायला लागतं. मी पालकमंत्र्यांशी निश्चितपणे बोलेन आणि सुद्धा काय करता येत असेल तर ते निश्चितपणे करेन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.